हा अक्षता, तिला पाहण्यासाठी आलेलो आहोत. ती मुलगी या ठिकाणी दळवी कुटुंबियांनी दाखवलेल्या आहेत. आता बघूया काय बोलते वगैरे ते. माझं नाव अक्षता विलास दळवी. मी इथे शिक्षण माझं 15वी BCom TY BCom. कामाला मी बँड्राला आहे, आर्किटेक्ट ऑफिस. भावांडे 2, एक भाऊ आणि बहीण. मोठी बहीण आहे, मग भाऊ. त्याचा मुलगा आहे. त्या मुलाला पाहण्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत. याने आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि आम्ही आहोत मोगोळणे फेटामध्ये. इथे या बाजूला इथे या बाजूने हा आमचा मुलगा आहे. जसं सगळ्यांना माहिती आहे, जसं माझं नाव अभिषेक द्वारकाराम गावडे. शिक्षण माझं डिप्लोमा झालेलं आहे आणि जॉबला मी रोबिडावर दादरला आहे ॲज अ इंजिनियर म्हणून. सांगू तुला गरज आहे ओके. काय एज्युकेशन झालं आहे, डिप्लोमा होल्डर आहे मी आणि दादरला कामाला आहे ॲज अ इंजिनियर म्हणून. ओके. भावीपती म्हणून त्याला आम्ही दाखवलेलं आहे. आणि तू अगोदर पाहिलेला हे माहीत आहे मला, पण आमच्याकडे जरा सांगायचं आहे की तुला पसंत असेल तरच सांगायचं. अजून वेळ आहे. मुलगा पसंत आहे. आता दळवी कुटुंबियांची ती मुलगी अक्षता, तिला पत्नी म्हणून यापुढे तुला नंतर आता बघून स्वीकार करायचा आहे. तुला ती पसंत आहे का? काय करू? पसंत आहे. आता जे ह्यांचे कार्यक्रम होते पाहुण्यांचे किंवा आपल्या भावंडांचे किंवा त्या मुलींचे पसंतीचे कार्यक्रम झालेले आहेत. आता दोघांनी खाली जावं तर पाकिटी उठते. साखरपुड्याच्या दृष्टिकोनापुढे वाटचाल करत आहोत आणि तुम्हाला आता जोडी सगळ्यांसमोर आम्ही विचारतो जे काय आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे इथूनच साखरपुड्याच्या तयारीने आलेलो आहोत. तर तुमचा आता पुढे कार्यक्रम करायला हां साखरपुडीचा पण तेव्हाचा मामाच्या ह्याच्या गिरोबा तेव्हा मस्त बांधले आता. याचा दुसरा मुलगा आहे. याचा मायबापाची दळशिवाय साधन करून 12 बसते 6 महापुरुष रामभाऊ गाडबाई गुलाम वाटते अनेका. तर माझे या ठिकाणी आज 12 पानं ठेवलेले त्याचप्रमाणे देवी सातरी माती सुकाई नारळ ठेवलेलो असा. तर माझ्या सगळ्यांनी एकत्रित होऊन जी काय साखरपुड्याची कामगिरी याची आनंदी पार पाडून जसं आजपर्यंत लेकराचा सांभाळ केला तसं याच्या पुढे लेकराचा सांभाळ करून एकाचे 2 आणि 2चे 4 करून जशी आजपर्यंत लेकराची परिस्थिती सुधारली तशी याच्याही पुढे लेकराची परिस्थिती सुधारून जसं आजपर्यंत काही अज्ञातापासून शिक्षणापर्यंत जरी चूक झाली असली तरी ती पायाखाली घालून अशी सेवा त्यांनी करून घ्या. पेढी ठेवूया. अंतिम